नक्कीच तरी एक धाव मिळते आहे या चेंडूवरती. धावसंख्या 12 धावा. पुढचा चेंडू खरोखर सुंदर चेंडू पाहायला मिळतो. टप्पा पडल्यानंतर अनपेक्षित उशी घेताना पाहायला मिळतो. दरम्यान षटकाची सांगता होत्या पहिलं षटक संपतं. पहिल्या षटका अखेर धावफलकावरती 12 धावा. धन्यवाद डीजे. दरम्यान दुसऱ्या षटकासाठी ज्याला रफ्तार का राजा म्हणून ओळखला जातं सागर निवाते पाहायला मिळतोय. आज मुंबईवरून ही स्पर्धा खेळण्यासाठी आला आणि पहिल्या चेंडूवरती 9+4 आणि गोल्डन षटक आहे. त्यामुळे या 10 धावा असतील. या षटकामध्ये जेवढ्या धावा येतील तेवढ्या धावा डबल होताना पाहायला मिळतील. परंतु जर विकेट गेली तर 5 धावा कमी होताना सुद्धा पाहायला मिळतील. परंतु 4 धावेने सागर निवातेचं इथे स्वागत केलं. इथे अरबाज याने आत्ता मात्र ब्लॉक हॉलला टाकलेला चेंडू सुयश चेंडू फील्ड करेल. निर्धाव चेंडूची सांगता होत असताना आता मात्र अचूक टप्प्यावरती चेंडू टाकला होता सागर निवाते फ्रॉम मुंबई. आता मात्र इथे बॅटची कडा घेतली. चेंडू जातोय तो एका धावेसाठी. धावफलकावरती 24 धावा. दुसऱ्या षटकाचा गोल्डन षटकाचा खेळ चालू असताना धावफलकावरती 24 धावा पाहायला मिळत आहेत. पुढचा चेंडू पुन्हा एकदा सागर. आत्ता मात्र ब्लॉक हॉलला चेंडू होता आणि 4 धावा पाहायला मिळत आहेत. तिथे कुठेतरी नाराज दिसतोय सागर आपल्या क्षेत्ररक्षकावरती आणि 4 धावा 4+ बोनस 4 अशा एकूण 8 धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहेत. धावसंख्या 32 धावा. बिनगडी बाद 32. आता मात्र खरोखर एक सुंदर फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. 40 धावा धावफलकावरती. पुढचा चेंडू सागरचा. मात्र कुठेतरी वाईट पाहायला मिळतोय. दबाव पाहायला मिळतोय सागरवरती. परंतु एक चांगला गोलंदाज आहे. मोठा गोलंदाज आहे. मुंबईमध्ये ज्याचं नाव आहे रफ्तार का राजा तो सागर निवाते. ते मात्र मला वाटतं जेल सुटतोय. चेंडू जातोय तो एका धावेसाठी. +1 अशा एकूण 2 धावा पाहायला मिळतात त्या चेंडूवरती. धावफलकावरती 44 धावा. पुढचा चेंडू या 2 धावा. दरम्यान दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. 2 षटकाखेर धावफलकावरती 48 धावा. धन्यवाद डीजे. या षटकाचा विचार केला तर 18 धावा आल्या +18 अशा एकूण 36 धावा या षटकामध्ये आल्या. त्या सागर निवातेच्या 2 षटकाखेर धावफलकावरती 48 धावा. वैयक्तिक दुसरं आणि कडून तिसरा षटक घेऊन पुन्हा एकदा स्वॅग पाहायला मिळतोय. इथे पहिला चेंडू खरोखर सुंदर चेंडू पाहायला मिळतोय. लेग कटर गोलंदाजी. चेंडू जाऊन सरळ विसावतो यष्टीरक्षक. एकदा सुयश. पुढचा चेंडू. आता मात्र खरोखर सुंदर फटका पाहायला मिळतोय. नेत्रदीपक फटका. नो चेंडू. कुठेतरी शॉर्ट रन पाहायला मिळतोय. एकच रन असेल या चेंडूवरती. पुन्हा एकदा सुयश. पुढचा चेंडू स्मिथ साठी. मात्र पुन्हा एकदा खरोखर एक नेत्रदीपक फटका पाहायला मिळतोय. ब्लॉक हॉलला गोलंदाजी होत्या परंतु नेत्रदीपक फटके पाहायला मिळत आहेत ते स्मिथ याच्याकडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू असेल तो सुयशाचा. शॉर्ट रन असेल. नक्कीच तरी जी लक्ष्मण रेषा आहे ती कुठेतरी पार करताना पाहायला मिळतोय तो स्मिथ शिवलकर.
धावसंख्या होते ती 53 धावा 53. नो लॉस 53. पुढचा चेंडू सुयश पंडित स्वॅग समोर स्मिथ शिवलकर. मात्र इथे वाईट चेंडू +1 अशा एकूण 2 धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहेत. धावसंख्या 55 धावा धावफलकावरती सुयश पंडित. मात्र इथे यश उद्ध्वस्त केला. यू मिस आय विल डेफिनेटली इट. फर्निचर डिस्ट्रॉयड. पहिला धक्का बसतो इथे 55 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा स्वॅग पुढचा चेंडू. ते मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना धावफलकावरती 55 धावा. एक गडी बाद 55 धावसंख्या असताना नवीन फलंदाज स्वप्नील पाहायला मिळतोय वनडाऊनच्या स्वरूपात. ना एकदा निर्धाव चेंडू लागोपाठचा दुसरा निर्धाव चेंडू. दरम्यान 3 षटक संपतात. 3 षटका अखेर धावफलकावरती 55 धावा. या षटकाचा विचार केला तर फक्त 7 धावा दिल्या आणि एक महत्वपूर्ण विकेट स्मिथ शिवलकरला बाद केलं. धन्यवाद डीजे. 3 षटका अखेर धावफलकावरती 55 धावा. चौथ्या षटकासाठी मनीष दळवीला आमंत्रित केलं. वैयक्तिक पहिलं सांगून चौथा षटक घेऊन मनीष दळवी समोर आहे. तो अरबाज जो 9 चेंडूंचा सामना करत 29 या धावसंख्येवरती खेळताना पाहायला मिळतोय. तो अरबाज समोर पाहूया मनीषला कशा प्रकारे सामोरा जाईल. पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतोय. लागोपाठचा दुसरा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. तो मनीष याच्याकडून 2 षटकांचा विचार केला तर 48 धावा होत्या. त्यानंतर मात्र तिसऱ्या षटकामध्ये फक्त 7 धावा आल्या. कुठेतरी धावांना रोखलं गेलं ते सुयश याच्याकडून. त्यानंतर मनीष सुद्धा चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. पहिले 2 चेंडू. त्यानंतर मात्र दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते ती मनीष याच्याकडून आलेला हा वाईट चेंडू. एक धावसंघाच्या धावसंख्येमध्ये जोडली जाईल. धावसंख्या अब तक 56. ते मात्र कुठेतरी 9 चेंडू पाहायला मिळतोय. मनीष पुढचा चेंडू. ना एकदा वाईट चेंडू पाहायला मिळतो. वारंवार आता मात्र अतिरिक्त चेंडू टाकताना पाहायला मिळतोय तो मनीष दळवी. मात्र बॅकफुट पंच पाहायला मिळतोय 4 धावेसाठी. धावफलकावरती 62 धावा. एक गडी बाद 62 ही धावसंख्या असताना मारवळणात करबोडे संघाची ना एकदा चांगल्या प्रकारे पंच केला 4 धावेसाठी. धावसंख्या 66 धावा. चौथ्या षटकाचा खेळ चालू असताना पाहूया मनीष दळवी. पहिले चेंडू 2 चेंडू चांगल्या प्रकारे हाताळले होते. त्यानंतर मात्र अतिरिक्त चेंडू टाकले. इथे मात्र बाद होतोय तो. चौदा चेंडू मध्ये 37 धावांचं योगदान दिलं ते अरबाज याने. नक्कीच तरी चांगली कामगिरी आपल्या संघासाठी पाहायला मिळते. नवीन फलंदाज अमित धनावडे